शेतकरी बंधूंनो नमस्कार। आपण गेल्या साधारणपणे 30-35 वर्षापासनं कमर्शियल केळीची शेती करतो आहे आणि आज जर आपण बघितलं तर अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न असतात की आमचं बागायत पूर्वीसारखं होत नाही आहे, पूर्वीसारखी आता केळी होत नाही आहे, पूर्वीसारखी गुणवत्ता मिळत नाही आहे, पूर्वीसारखं वजन मिळत नाही आहे, पूर्वीसारख्या बागा एकसारख्या होत नाही आहे, असे अनेक प्रश्न शेतकरी बंधूंच्या मनामध्ये आहे। आणि म्हणून आपल्याला थोडंसं ॲनालिसिस केलं पाहिजे की ज्यावेळेस 35 वर्षाच्या पूर्वी 30 वर्षाच्या पूर्वी राजाराम भाऊ 5000 केळीची झाडं लावायचे आणि आज ते 2 ते 2500 केळीची रोपं लावता आहेत। मुद्दा महत्त्वाचा सांगण्याचा काय आहे की पूर्वीच्या काळामध्ये शेती ही बदलत होती। 3 वर्ष 4 वर्ष 5 वर्षाच्या गॅपनंतर त्या शेतामध्ये केळीचं पीक येत होतं आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये क्रॉप रोटेशन होत होतं। पीक पद्धती बदलत होती, म्हणजे ज्वारी असेल किंवा देशी कपाशी असेल, सोयाबीन असेल, तीळ असेल, भुईमुंग असेल, चवडी असेल, हरभरा गहू असेल, अशा प्रकारचं वेगवेगळं क्रॉप रोटेशन त्या काळामध्ये केल्या जात होतं। परंतु जर आपण 30-35 वर्षाचं उदाहरण घेतलं तर साधारणपणे आता जेव्हापासनं जैन ठिबक आलं, टिश्यू कल्चर आलं, फर्टिगेशनची टेक्नॉलॉजी आपण आणली आणि मोठ्या प्रमाणात कमर्शियल केळीची शेती व्हायला लागली। त्यामुळे ज्या ठिकाणी 5000 झाडं लागायची तिथं आता 50,000 झाडं लागायला लागली। ज्या ठिकाणी 5 वर्षानंतर केळीवर त्या शेतामध्ये केळी येत होती तिथं आता अल्टरनेट इयर केळीची शेती यायला लागली। हा पहिला मुद्दा। दुसरा मुद्दा, पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा आपण हे सगळं करत होतो जमीन तापत होती, जमिनीची सुपीकता वाढत होती, शेणखत मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होतं आणि केळी करत असताना शेणखत टाकणं हे कंपल्सरी होतं। आजही रावेर यावल मुक्ताईनगर बऱ्हाणपूरमध्ये मोठ्या प्रमाणात शेणखताचा वापर आपल्याला होताना दिसतोय आणि म्हणून 30 ते 35 वर्षामध्ये माझी जमीन बदलली आहे का, माझ्या जमिनीचे केमिकल गुणधर्म बदललेले आहे का, हा प्रश्न आता आपल्याला करण्याची वेळ आलेली आहे। त्याचं कारण आपण लक्षामध्ये घ्या की साधारणपणे आपण जर बघितलं तर साध्या नांगराने 10 ते 12 इंच जमीन फक्त फोडल्या जाते। 10 ते 12 इंचाच्या खाली नांगराचा फाड जो आहे जमिनीवर घासला जातो आहे, त्याच्या खाली हार्डपॅन निर्माण होत आहे। आपल्या जमिनी 8 ते 8.5 pHच्या आहे। आपण आता मोठ्या प्रमाणामध्ये चांगली केळीची शेती करण्यासाठी फर्टिगेशन अन्न घटकाचा वापर जास्त करतो आहे। परंतु असं जरी असलं तरी या जमिनीचे क्षारांचं प्रमाण कमी करण्याच्यासाठी ज्या पद्धतीचं ड्रेनेज जमिनीमध्ये असलं पाहिजे, निचरा जमिनीमध्ये असलं पाहिजे, तो नाही आहे। ज्या पद्धतीने क्षारांना वाहून नेण्याच्यासाठी धो-धो पाऊस असला पाहिजे, 6-6 महिने पाऊस असला पाहिजे, 8-8 महिने पाऊस असला पाहिजे, तोही आपल्याकडे नाही आहे। आणि म्हणून ज्या फिलिपिन्स, होंडुरस, इक्वेडोर, कोस्टारिका, जमैका, निकाराग्वा, ब्राझील या देशामध्ये गेल्या 50-70 वर्षापासून साधारणपणे कमर्शियल केळीची शेती होते आहे आणि आजही केळीची शेती उत्तम होते आहे, त्याचं जर प्रमुख कारण काय असेल तर अत्यंत निचऱ्याच्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी शेती होते आहे आणि अत्यंत साधारणपणे 2000 मिलीमीटरपासून तर 4000 मिलीमीटरपर्यंत पाऊस असलेलं त्या ठिकाणचं वातावरण आहे आणि म्हणून जमिनीची क्षारता, जमिनीचा इश्यू, जमिनीच्या विद्युत वाहकता म्हणजे ज्याला आपण EC म्हणतो, हे जे टॉक्सिक इलेमेंट जमिनीमधले आहे ते कार्बोनेट, बायकार्बोनेट, सोडियम सारखे जे घटक आहे, क्लोराईड सारखे जे घटक आहे, हे मोठ्या प्रमाणामध्ये वाहून जाताना दिसत आहे कारण जमिनी निचऱ्याच्या आहे। जगभरामध्ये केळीची शेती ही 6-6.5च्या pHच्या जमिनीमध्ये केल्या जाते। आपण जळगाव जिल्ह्यामध्ये, बऱ्हाणपूर जिल्ह्यामध्ये, धुळे, नंदुरबारमध्ये, सोलापूरमध्ये केळीची शेती आपण 8 ते 8.5च्या pHच्या जमिनीमध्ये करतो आहोत आणि मुळामध्ये आपल्या जमिनीचा जो स्ट्रेटा आहे तो क्षारपड आहे। आपल्या काळ्या कसदार जी जमीन आपण म्हणतो तिचं नाव BC सॉईल आहे, तिला ब्लॅक कॉटन सॉईल असं म्हटलं जाते कारण काळी जमीन ही कापसासाठी चांगली आहे पण काळी जमीन ही केळीसाठी चांगली नाही आहे। आणि म्हणून मुळाच्या कक्षेमध्ये क्षार साचत आहेत का,
माझ्या जमिनीमध्ये क्षारांचं प्रमाण वाढलं आहे का, माझ्या जमिनीचं एरेशन कमी झालं आहे का, माझ्या जमिनीचं ड्रेनेज ब्लॉक झालं आहे का, हा प्रश्न केळी बागायतदारांनी करणं गरजेचं आहे. त्यानंतरच आपल्याला आपली केळीची शेती कशी उत्तमरित्या करता येईल हे आपल्याला ठरवता येईल. यासाठी काही सोल्युशन मधल्या काळामध्ये मी दिले. सगळ्या शेतकरी बंधूंना सांगितले की बा आपण सबसॉयलर वापरलं पाहिजे. शेतकरी बंधू म्हणतात की 2 फुटावर असंख्य पाईपलाईन आमच्या शेतीमध्ये आहे आणि म्हणून सबसॉयलर वापरण्याच्या अनेक शेतकऱ्यांना अडचणी आहे. त्याच्यावरती दुसरं सोल्युशन दिलं की आपण 100% गादी वाफ्यावर शेती केली पाहिजे. आज शेतकरी बंधू गादी वाफ्यावर शेती करताय, काही प्रमाणामध्ये त्यातनं रिलीफ मिळालेला आहे. मुळाच्या कक्षेतले क्षार हे पावसाच्या पाण्याने वाहून जात आहे आणि मुळाच्या जी कक्षा आहे ती अतिशय त्याचं केमिकल कंपोजिशन, त्याचं एअरेशन आणि त्याची क्षारता आणि त्याचा pH हा मेंटेन केला जातो आहे आणि म्हणून गादी वाफ्यावरची केळी ही चांगली होताना आपल्याला दिसते आहे. म्हणून शेणखताचा वापर असेल, ग्रीन मॅन्युरिंगचा वापर असेल, गादी वाफ्याचा वापर असेल, उन्हाळ्यामध्ये सरफेसवरनं पाण्याचं इव्हॅपोरेशन होऊन मुळाच्या कक्षेमध्ये क्षार साचणार नाही, क्षाराचं क्रिस्टलायझेशन होणार नाही म्हणून मल्चिंगचा वापर असेल, संतुलित अन्न घटकाचा वापर असेल आणि फर्टिगेशनच्या तंत्रज्ञानाचा वापर असेल, हे सगळं जर का आपण केलं तर मला असं वाटतं जे गुणवत्तेचे प्रश्न निर्माण होत आहेत, शेतकरी बंधूंना असं वाटतं की कुठेतरी रोपामध्ये काहीतरी अडचण आहे, परंतु वाद्याचे प्रश्न असतील किंवा त्या ठिकाणी नॉन फ्रुटिंग प्लांटचा प्रश्न असेल, हा 30 ते 35 वर्ष एखाद्या पिकाचं जेव्हा कमर्शियल प्लांटेशन आपण करतो त्यावेळेस आपल्याला अधिक अचूक व्हावं लागतं, अधिक शास्त्रोक्त व्हावं लागतं आणि अधिक शास्त्रोक्त होऊन जमिनीचे आणि पिकाचे जे प्रश्न आहे त्याला अचूकरित्या सॉल्व करण्याचा प्रयत्न करावा लागतो. मला असं वाटतं की 30 ते 35 वर्षाच्या नंतर केळी बागायतदारांना एका वेगळ्या विचाराकडे जाण्याची गरज आहे. केळी बागायतदाराला पुन्हा नव्याने विचार करण्याची गरज आहे की इथून आम्ही 30-35 वर्ष केळीची शेती अत्यंत कमर्शियलरित्या, शास्त्रोक्तरित्या खूप चांगली केली. इथून पुढचा काळ केळीच्या पिकाचा ब्राईट आहे, मोठ्या प्रमाणामध्ये निर्यात वाढणार आहे आणि म्हणून गुणवत्तेच्या मालाला सुद्धा चांगला वाव असणार आहे आणि म्हणून आपण हे सगळं समजून घेतलं पाहिजे. एका वेगळ्या विचार केळी बागायतदाराने केला पाहिजे असं मला वाटतं. हे जर का आपण लक्षामध्ये घेतलं, सगळ्या गोष्टीचं ॲनालिसिस जर का आपण केलं तर मला असं वाटतं आपले प्रश्न बऱ्यापैकी सॉल्व होतील आणि या पिकाला अजून काही पुढची 10-20 वर्ष सस्टेनेबल आपण 5-25 वर्ष ठेवू शकू असं मला वाटतं. धन्यवाद.